नमस्कार मित्रांनो, आपल्या स्वराज्याचा इतिहास यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचे स्वागत. तर मित्रांनो, आज आपण जाणून घेणार आहोत की छत्रपती संभाजी महाराजांना कैद करणारा क्रूर मुकर्रब खान कोण होता. मित्रांनो, मुकर्रब खान हा एक शियापंथीय दख्खनी मुसलमान होता. तो कुतुबशाहीचा सरदार होता. आपल्या अंगातील उदारता आणि साहस या दोन गुणांमुळे तो कुतुबशाहीमध्ये प्रसिद्ध होता. कुतुबशाहीमध्ये तो एक शिपाई म्हणून दाखल झाला व पुढे आपल्या कर्तबगारीवरती तो सेनापती झाला. औरंगजेबाने जेव्हा कुतुबशाहीवरती हल्ला केला तेव्हा त्याने कुतुबशाहीसाठी मुघलांसोबत शिकस्त केली. मात्र ऐनवेळी तो मोगलांना फितूर झाला. गोवळकोंडेच्या किल्ल्याचे दरवाजे व खिडके खोलून त्याने मुघली सैन्याला आत घेतले. कुतुबशहा कैद झाला व औरंगजेबाने मुकर्रब खानाला मनसबदारी दिली. त्याचबरोबर त्याच्या मुलांनाही मनसबदारी देण्यात आली. मुकर्रब खान हा दक्षिणी मुसलमानांमध्ये एक कसलेला शिपाई व तडफदार योद्धा म्हणून प्रसिद्ध होता. बखरकर त्याला इलाची बेग तकरीब खान म्हणून संबोधतात. तर फारसी साधनात त्यास शेख निजाम हैदराबादी खान जमान शेख निजाम असे संबोधले जाते. मुकर्रब खान व त्याची मुले यांना एकूण 25,000 आणि 21,000 स्वारांची मनसब मिळाली होती. बादशहाने त्याला पन्हाळगड घेण्यासाठी पाठवले होते. तो बादशहाच्या आदेशाने पन्हाळगडाच्या भागामध्ये अतिशय सावधगिरीने वावरत होता. त्याने पन्हाळगडाच्या भागामध्ये आपले हेर नेमून ठेवले होते, पेरून ठेवले होते. त्याच काळातमध्ये त्याला बातमी लागली की छत्रपती संभाजी महाराज आणि शिरक्यांमध्ये भांडण चालू आहे. त्याच संदर्भामध्ये छत्रपती संभाजी महाराज रायगडाहून विशाळगडाकडे आले आहेत. त्याच काळामध्ये औरंगजेबाने आसद खानाला पत्र लिहिले व सांगितले की मुकर्रब खानाला पत्र लिहा आणि कळवा की संभाजीराजे हे पन्हाळगडाच्या भागामध्ये आहेत, तुरंत जाऊन त्यांना अटक करा. तर अशा प्रकारे छत्रपती संभाजी महाराजांना कैद करण्यासाठी मुकर्रब खान हा सरदार संगमेश्वरकडे गेला होता. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे.